बघा, मी काय इतका मोठा यूट्यूबर नाही आहे की मला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रायोजक मिळतील. व्हेरी गुड मॉर्निंग गाईज. आज आहे गुड फ्रायडे आणि आज आहे सुट्टीचा वार. आणि सुट्टीचा वार म्हटलं की आपल्या व्हिडिओचा वार असतो. गुड मॉर्निंग यासाठी म्हटलं कारण सकाळचे वाजतायत 8:15 आणि सकाळ सकाळ लवकर उठून हा कॅमेरा पकडून व्हिडिओ बनवण्याची मजाच काही और आहे. वेल मित्रांनो, गेल्या आठवड्यात मी तुम्हाला म्हटलं होतं की लवकरच मी आमच्या न्यू ब्रँड व्हॅक्यूम क्लीनरचं ओरिएंटेशन आणि त्याबद्दलचा फुल लेंथ डिटेल्ड असा व्हिडिओ घेऊन येतोय. सो देयर वी गो. आज फायनली हा व्हिडिओ मी तुमच्या समोर घेऊन येतोय. सो आपण युरेका फोर्ब्स कंपनीचा ड्राय अँड वेट हा व्हॅक्यूम क्लीनर घेतलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये मी त्याचं संपूर्ण ओरिएंटेशन म्हणजे अगदी सगळ्या बाजूनी ते कसं दिसतं आणि त्यासोबत कोणकोणत्या अटॅचमेंट येतात, त्याची फंक्शनॅलिटी काय, याबद्दल सगळं आपण जाणून घेणार आहोत. हे व्हॅक्यूम क्लीनर घेताना आम्ही थोडंसं दुविधा मनस्थितीमध्ये होतो किंवा व्हॅक्यूम क्लीनर असो किंवा कुठलीही गोष्ट असो, आपण जेव्हा एखादा खर्च करतो तेव्हा डेफिनेटली आपल्या मनात एक गोष्ट येतेच की ही आपली गरज आहे की ही आपली चैन आहे. whether this is a need or a want. त्या बराच विचार केल्यानंतर फायनली आम्ही कन्क्लुजनवरती पोहोचलो की नाही, ही आपली गरज आहे, दिस इज अ वॉन्ट. याचं कारण असं आहे की तुम्ही आमच्या फ्लॅटचं जर ओरिएंटेशन पाहिलं तर आमच्या फ्लॅटमध्ये दोन्ही बाजूला म्हणजे पूर्व आणि पश्चिमेला फुल लेंथ अशा खिडक्या आहेत आणि या खिडक्या ज्या आहेत त्यातून पावसाळ्यात पाऊस पाहायला किंवा दररोज सकाळी सकाळी उठून आल्याच्या फक्कड अशा चहाचे घोट घेताना अतिशय भारी वाटतं. पण दिवसभर याच अशा फुल लेंथ अशा खिडक्यांमधून जी धूळ घरामध्ये येत असते सततची, ती क्लीन करणं, तिला मेंटेन करणं, ती साफ करणं हे मात्र खूप जिकिरीचं जातं. आणि त्याचबरोबर सिलिंगवरची ही धूळ किंवा या जाळ्या ज्या आहेत ज्या येते अर्थात जाता नाही आहेत तर त्या जाळ्या साफ करणं किंवा या खिडक्यांचे जे हे ट्रॅक्स आहेत ते साफ करणं हे अगदी सहजगत्या सोपं होऊन जातं. सो गेल्याच शनिवारी मी आणि निर्मलाने या व्हॅक्यूम क्लीनरचा संपूर्णपणे वापर केलेला आहे, ड्राय आणि वेट दोन्ही. त्यामुळे या व्हिडिओच्या दरम्यान मी तुम्हाला काही क्लिनिंग सॅम्पलसुद्धा शेअर करणार आहे तुमच्यासोबत, जेणेकरून तुम्हाला देखील कळेल की कशा पद्धतीने हे काम करतं. आणि दॅट्स इट. ॲज युजल माझी ही नेव्हर एंडिंग अशी प्रस्तावना जास्त न वाढवता सुरू करूयात आपल्या आजच्या या व्हिडिओला. कम ऑन. भाऊ, व्हॅक्यूम क्लीनर कुठे ठेवलाय? कुठल्या बाजूला? हा हा, तू काढून देशील का मला? माझा हात नाही पोचत बेटा. बघा, मी काय इतका मोठा यूट्यूबर नाही आहे की मला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रायोजक मिळतील. आणि म्हणूनच प्रत्येक व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगत असतो की हा व्हिडिओ स्पॉन्सर्ड नाही आहे. त्यामुळे अर्थातच हा व्हिडिओ देखील स्पॉन्सर्ड नाही आहे. तर मान्यवर, आपल्या चॅनलवरील ब्लाइंड सबस्क्रायबरसाठी एक खास ऑडिओ डिस्क्रिप्शन. या सुंदर अशा म्युझिकच्या बीट्सवर हा न्यू ब्रँड व्हॅक्यूम क्लीनर 360 डिग्री अँगलने प्रेक्षकांना दाखवण्याचा प्रयत्न होतोय. So guys, as I told you in the beginning that this is not a sponsored video at all. That's the reason I'm not going to explain any technical aspect of this product. For more information, log on to www.eurekaforbes.com. एवढं तर करू शकतोच ना यार. वेल, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये फक्त हे प्रोडक्ट मी कशा पद्धतीने हाताळतोय, मला कोणकोणत्या गोष्टी बॉक्समध्ये दिसल्या, थोडक्यात या प्रोडक्टचं माझ्या स्टाईलने ओरिएंटेशन देण्याचा प्रयत्न करणार आहे. बेसिकली डस्ट बकेट आणि मोटर किंवा ऑपरेटिंग बटन्स असे हे दोन या व्हॅक्यूम क्लीनरचे भाग आहेत. अरे वा, हे डस्ट बकेटला 4 व्हील्स सुद्धा दिलेत की, त्यामुळे घरातल्या घरात इकडे तिकडे ओढत सुद्धा आपण या व्हॅक्यूम क्लीनरच्या मदतीने साफसफाई करू शकतो. आणि हो, या मोटरवरती 2 फिल्टर मिळतात. एक हा जो फिल्टर आता मी लावतोय तो आहे ड्राय क्लिनिंगसाठी आणि हा जो फिल्टर आहे तो वापरात येतो वेट क्लिनिंगसाठी. ओके, आणि हेच ती डस्ट बॅग जी या बकेटवर ड्राय क्लिनिंग करत असताना फिट करायची असते. वेल, ही डस्ट बॅग पूर्णपणे लावून झाल्यानंतर मोटर डस्ट बकेटवर अशा पद्धतीने फिक्स करूयात. मोटर डस्ट बकेटवरती ठेवत असताना ब्लोअर आणि सक्शनचे होल्स एकावर एक येतील याची काळजी नक्की घ्या. आणि मग दोन्ही साईडचे क्लिप्स फिट करून आता तुमचा व्हॅक्यूम क्लीनर क्लिनिंगसाठी तयार आहे. याला म्हणतात होस्ट पाईप, सगळ्यात महत्त्वाची ॲक्सेसरी बरं का, जो आता मी सक्शन आउटलेटमध्ये इन्सर्ट करतो आहे.
आणि हो, एक सांगायचं राहिलंच की होस्ट पाईप सक्शन किंवा ब्लोअर एंडला इन्सर्ट करण्याची टेक्निक अतिशय सोपी आहे. जस्ट प्रेस अँड पुश. या व्हॅक्यूम क्लीनर सोबत आपल्याला 3 एक्सटेन्शन पाईप मिळतात. त्यापैकी एक एक्सटेन्शन पाईप मी आता या होस्ट पाईपच्या दुसऱ्या टोकाला अटॅच केलेला आहे आणि त्या पुढे ड्राय क्लिनिंगचा एक ब्रश अटॅच केलाय. आता माझा व्हॅक्यूम क्लीनर घराची संपूर्ण सफाई करण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे. ऑलराईट, सो आता क्लिनिंग सॅम्पल्स पाहण्याआधी पाहूयात या व्हॅक्यूम क्लीनर सोबत कोणकोणत्या अटॅचमेंट्स मिळतात. 3 एक्सटेन्शन पाईप्स, ड्राय क्लिनिंग करण्यासाठी फ्लोअर ब्रश, वेट क्लिनिंग करण्यासाठी वेट फ्लोअर ब्रश, वेपोरायझर, कर्वी एक्सटेन्शन पाईप, one more attachment, spray bottle, carpet cleaner, carpet brush, car wash, precision cleaner म्हणजेच कीबोर्ड्स, ड्रॉअर्स, टेलिव्हिजन सेट यांसारख्या नाजूक वस्तू साफ करण्यासाठी ही अटॅचमेंट. फायनली आता पाहूयात या व्हॅक्यूम क्लीनरने घेतलेले ड्राय क्लिनिंग आणि वेट क्लिनिंगचे काही सॅम्पल्स. व्हिडिओ आवडला तर चॅनलच्या सपोर्टसाठी लाईक अँड शेअर करा. भेटूयात पुढच्या शनिवारी मुंबईतल्या AC लोकल संदर्भातल्या एका विशेष व्लॉगमध्ये. बाय फॉर नाउ. तर या व्हॅक्यूम क्लीनरची प्राइस आहे